आज या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे आठवले पळसरस तालुका यांच्या वतीने केंद्रीय मंत्री डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्राचे विद्यमान अध्यक्ष माजी राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील सर्व या सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष सोमनाथजी भोसले यांच्या उपस्थितीमध्ये राज्याचे उपाध्यक्ष किरण दाहिंजे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष शंभरावजी भोसले, जिल्ह्याचे सचिव रमेश दाहिंजे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष एस एम गायकवाड, युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष दशरथ नवगिरे, तालुक्याचे सरचिटणीस मारुती खंडेकर, कार्याध्यक्ष समाधान भोसले, त्याचबरोबर दक्षिणचे अध्यक्ष आमचे राम गायकवाड, युवा आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष किरण तात्या दाहिंजे, नितीनजी मोरे जिल्ह्याचे आणि सर्व उपस्थितांच्या आणि त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीमध्ये इतर संघटनेमध्ये काम करणारे पदाधिकारी हे बी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बाबळगाव येथे घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून या ठिकाणी आपण निवेदन देतोय. हे निवेदन मी आपणासमोर वाचून दाखवतोय. मौजे बाजू बाबळगाव तालुका माळसरी येथील बौद्ध समाजाचे व ज्यावर सातत्याने सामूहिक गंभीर खुने हल्ला करणाऱ्या गावगुंड आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा मोकांतर्गत कडक कारवाई करावी, तसेच तात्काळ या गावगुंडांना स्थानबद्ध व बाबळगाव येथे सातत्याने असे प्रकार घडत असल्यामुळे अत्याचार पूर्णग्रस्त जाहीर करून तेथे पोलीस चौकी स्थापन करण्यासंदर्भात कारवाई होण्याबाबत हे आपलं निवेदन आहे. हे निवेदन आपण या विभागाचे प्रांत अधिकारी आणि या प्रांताच्या नायब तहसीलदार देसाई मॅडम यांच्याकडे आपण स्फूर्तूत करतोय. हे निवेदन देत असताना आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री यांच्या नावे आपण निवेदन दिलेलं आहे, परंतु हे निवेदन देत असताना बाबळगावामध्ये जी घटना घडली ती अतिशय निर्दयी पद्धतीनं झालेली आहे. त्या हल्ल्याचा या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि हे निवेदनाच्या संदर्भामधनं हे निवेदन शांततेच्या मार्गानं असेल, परंतु या निवेदनाची तात्काळ अंमलबजावणी नाही झाली आणि ह्या आरोपींवर कठोर कारवाई जर नाही झाली तर यापुढचं उग्र स्वरूपाचं आंदोलन या माळसरस तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि उग्र स्वरूपाचं असेल आणि त्या होणाऱ्या परिणामा जबाबदार अंतिमतः हे महाराष्ट्र सरकार आणि हे शासन प्रशासन जबाबदार असेल, एवढंच आजच्या निमित्तानं सांगतो. मी नायब तहसील देसाई मॅडम यांना हे निवेदन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये देतोय आणि या निवेदनावरती मॅडम आपण तात्काळ कारवाई करावी आणि आम्हाला कारवाई केल्याचं पत्र 2 दिवसामध्ये आपण बोलवून द्यावं हीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. फोटो काढा. पाठीमागून फोटो घ्या जरा. सगळे घ्या. सगळे अलीकडे सर कोण उभं राहा. तुम्ही द्यायचं मोबाईल कोण आठवतो उभा राहा. येत्या पायाकडे सुजन.